आम्ही ॲनाटॉमीचा 3rd सीझन बघत होतो. 3rd सीझनमधला तो 21 एपिसोड आहे. त्यात काय होतं, मेरिडिथच्या मदरला हिकअप्स येतात, चालू होतात आणि ते स्टॉपच होत नाही. तर मग त्याच्या ट्रीटमेंटसाठी क्लोरप्रोमाझिन देतात. तर आपल्याला माहिती आहे क्लोरप्रोमाझिन नॉर्मली काय टिपिकल अँटीसायकोटिक आहे आणि शायझोफ्रेनिया, मॅनियक डिसऑर्डर्सच्या वगैरे ट्रीटमेंटसाठी यूज होतं. तर मला माहीत नव्हतं की हिकअपसाठी वगैरे यूज होतं. तर मी KDTमध्ये बघितलं, तर KDTमध्ये पण दिलेलं आहे इथे अदर युजेस. इंट्रॅक्टेबल हिकअप्स मे रिस्पॉन्ड टू पॅरेंटल CPG म्हणजेच क्लोरप्रोमाझिन. तर हे क्लोरप्रोमाझिन देऊ शकतो. अजून काय, तर क्लोरप्रोमाझिन शायझोफ्रेनिया ट्रीटमेंट म्हणजे पण यूज करतात. टिपिकल अँटीसायकोटिक आहे आणि वर्क्स बाय ब्लॉकिंग ॲक्शन ऑफ डोपामिन. आपल्याला माहिती आहे टिपिकल अँटीसायकोटिक काय असते, D2 अँटागोनिस्ट, त्याचे ॲक्शन ब्लॉक करतात. आणि हे D2 अँटागोनिस्ट असल्यामुळेच एक्स्ट्रापिरामिडल सिम्पटम दिसतात, पार्किन्सन डिसीज लाईक सिम्पटम दिसतात. आणि ह्याच्यात अजून इम्पॉर्टंट समजा त्याचं क्लासिफिकेशन पण भरपूरदा विचारतात. म्हणजे युनिव्हर्सिटीमध्ये तुमच्या की टिपिकल तो चार्ट काढावा लागतो ना तुम्हाला क्लासिफिकेशनचा. तर वरचे सगळे जे आहेत ते टिपिकल अँटीसायकोटिक्स आहेत आणि खालचे अटिपिकल आहेत. टिपिकलमध्ये क्लोरप्रोमाझिन, फ्लुप्रोमाझिन हे वगैरे येतात, हॅलोपेरिडॉल वगैरे. आणि जे अटिपिकल आहेत त्यात क्लोझापिन, ओलांझापिन, क्युटियापिन, अरिपिप्राझोल वगैरे हे येतात. तर हे होतं की म्हणजे आपण वेबसिरीज बघता बघता पण भरपूर गोष्टी शिकू शकतो.